चलिए शुरू करते हैं। भावा जगातला जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नीलक्रिएशनवर। मित्रांनो, आपल्या चॅनलवर एडिटिंगचे ट्युटोरियल मराठी भाषेमध्ये शिकवले जातात। मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप कडक झालेला आहे। टायटल आणि थंबनेलनुसार तुम्हाला कळलेच असेल आजचा व्हिडिओ आपण कोणत्या टॉपिकवर बनवणार आहोत। मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर हॅपी बर्थडे व्हिडिओ एडिटिंग खूप केले आहेत, पण आज आपण करणार आहोत सिस्टर बर्थडे व्हिडिओ एडिटिंग। मित्रांनो, असा व्हिडिओ बनवणे खूप इझी आहे। यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत न स्किप करता पाहावा लागेल। मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला काही मटेरियलची गरज लागणार आहे, त्याचबरोबर शेक इफेक्टची प्रीसेट आणि बिटमार्कची प्रीसेटची गरज लागणार आहे। मित्रांनो, मी तुम्हाला सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवर दिले आहे आणि वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे। मित्रांनो, सर्व मटेरियलला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही दिलेला आहे आणि हा पासवर्ड 3 अक्षरी आहे। मित्रांनो, आपल्या चॅनलवरचे मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर त्यासाठी मी आधी एक व्हिडिओ केलेला आहे, तो एकदा पाहून घ्या। त्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे मटेरियल डाउनलोड करण्यास कोणताही प्रॉब्लेम येणार नाही। त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याचबरोबर वरती आय बटनमध्ये तुम्हाला मिळून जाईल। मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमध्ये करणार आहोत। हे ॲप मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला दिले आहे। टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्या टेलिग्रामवरचे नवीन व्हर्जनमधले अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचे आहे। मित्रांनो, आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा। सबस्क्राईबच्या जे बेल आयकॉन आहे ते ऑन करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल सर्वात आधी व्हिडिओ तो तुमच्यापर्यंत पोहोचेल। मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक करून टाका। मित्रांनो, चला आपली बडबड थांबूया आणि सुरू करूया आजच्या या बर्थडे व्हिडिओचे जबरदस्त ट्युटोरियल। मित्रांनो, तुम्ही आपल्या वेबसाईटवर जाऊन बिटमार्कची प्रीसेट आणि शेक इफेक्टची प्रीसेट आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केली असेल। इम्पोर्ट केल्यानंतर ते तुम्हाला प्रोजेक्ट्समध्ये मिळून जातील। प्रोजेक्ट्समध्ये यायचे, इथे तुम्हाला बिटमार्क प्रीसेट बाय नीलक्रिएशन असा प्रोजेक्ट असेल तो ओपन करून घ्यायचा। प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आजचा आपण जो सिस्टर बर्थडे व्हिडिओ बनवणार आहोत त्याचे तुम्हाला सॉन्ग मिळून जाईल। सॉन्ग बरोबर त्याचबरोबर तुम्हाला इथे काही बिट मार्किंग केलेलं दिसून येईल। मित्रांनो, हे सॉन्ग एकदा तुम्हाला ऐकून घ्यायचे। सॉन्ग ऐकल्यानंतर तुम्हाला समजून जाईल 3 डायलॉग आहेत आणि या तिन्ही डायलॉगच्या मी HD टेक्स्ट PNG बनवून दिलेले आहेत। मित्रांनो, लवकरच आपण HD टेक्स्ट PNG कशा बनवायचा यावर व्हिडिओ आणणार आहोत। लवकरात लवकर आपल्या चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या। मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओच्या HD टेक्स्ट PNG ॲड करण्यापूर्वी आधी एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे आणि हा ओव्हरले इफेक्ट नवीन आहे। ओव्हरले इफेक्ट ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यू ऑलमध्ये जायचे, आपला बर्थडेचा फोल्डर आहे तो ओपन करायचा। या ठिकाणी एक ओव्हरले इफेक्ट आहे, हा नवीन ओव्हरले इफेक्ट आहे। मित्रांनो, हा तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा। मिक्स ओव्हरले इफेक्ट आहे, एक जुना ओव्हरले इफेक्ट आणि प्लस लेटेस्ट ओव्हरले इफेक्ट मिक्स केलेला आहे। तो नवीन ओव्हरले इफेक्ट तयार केलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता। हा ओव्हरले इफेक्ट इथे ॲड करून घ्या। मित्रांनो, हा ओव्हरले इफेक्ट आपल्याला आपल्या थर्ड बिटमार्क लाईनपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे। थर्ड बिटमार्क लाईन म्हणजे 5.4 पर्यंत। ओके, एक्स्ट्रा पार्ट असेल तो इथे कट करून घ्यायचा। ओके, नंतर स्टार्टिंगला यायचे, या ठिकाणी आपल्याला 3 HD टेक्स्ट PNG डायलॉगचे ते ॲड करून घ्यायचे। तुम्ही इथे एकदा सॉन्ग ऐकून घ्या। सॉन्ग ऐकल्यानंतर तुम्हाला समजून जाईल कोणते डायलॉग PNG कुठे ॲड करून घ्यायचे। मी पहिली डायलॉग PNG इथे ॲड करून घेतो। पहिली डायलॉग PNG ॲड करायची। मित्रांनो, इथे पहिली डायलॉग PNG ॲड केली, त्यानंतर PNGच्या लेअरवर क्लिक करायचे, मोमेंट ट्रान्सफरमध्ये जाऊन ही PNG बरोबर अशी मधोमध सेंटरला ॲड करून घ्यायची आणि थोडी मोठी करून घ्यायची। ओके, त्यानंतर आपल्याला 0 सेकंदपासून फर्स्ट बिटमार्क लाईनपर्यंत ॲड करायची। फर्स्ट बिटमार्क लाईनवर यायची, जर पुढे असेल तर एक्स्ट्रा पार्ट कट करायचा, मागे असेल तर वाढवून घ्यायची। तर पुढे आहे PNG आपल्या बिटमार्क लाईनच्या, तर आपल्याला तो एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे। त्यासाठी या PNG क्लिक करायचे, हा 3 नंबरचा हा ऑप्शन आहे, यावर क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट कट करायचं। ओके, आता उरलेले 2 डायलॉग PNG इथे ॲड करायच्यात। त्यानंतर आपल्या फर्स्ट बिटमार्क लाईनवर यायचे, प्लस आयकॉन क्लिक करायचा, आपला जे फाईलचा फोल्डर ओपन करायचा। या ठिकाणी तुम्हाला अजून एक डायलॉग PNG भेटेल, ती इथे ॲड करून घ्यायची। ही डायलॉग PNG पण आपल्या सेंटरला मधोमध ॲड करायची। या ठिकाणी व्यवस्थित मूव अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शननी इथे व्यवस्थित अट्रॅक्टिव्ह असे दिसेल असे ॲड करून घ्यायची आणि ही आपल्याला फर्स्ट बिटमार्क लाईन आणि सेकंड बिटमार्क लाईनच्या मधोमध घ्यायची। त्यानंतर सेकंड बिटमार्क लाईनवर यायची, PNG क्लिक करायची आणि या ऑप्शनच्या साईने PNG ओढून घ्यायची। ओके, तर त्यानंतर आपल्या सेकंड बिटमार्क लाईनवर यायची अजून एक शेवटची डायलॉग PNG इथे ॲड करून घ्यायची आहे। ही डायलॉग PNG इथे ॲड करून घ्यायची। ही डायलॉग PNG बरोबर आपल्या सेंटरला अशी मधोमध
आत्ता आपण ज्या 2 डायलॉग पेन जसे ॲड केल्या तशीच ही पण ॲड करून घ्यायची. ओके. आणि ही डायलॉग पेन जी आपल्याला सेकंड बिटमार्क लाईन आणि थर्ड बिटमार्क लाईनच्या मधोमध घ्यायची. एक्स्ट्रा पार्ट असेल तो इथे कट करून घ्यायचा. एक्स्ट्रा पार्ट कट करण्यासाठी या ऑप्शन जसं आहे एक्स्ट्रा पार्ट कट करायचा. ओके. तर या ठिकाणी आपल्या तिन्ही डायलॉग पेन जी लागले आहेत. आता आपल्याला थर्ड बिटमार्क लाईन त्या ठिकाणी यायचे. या ठिकाणी पुढं अजून खूप साऱ्या बिटमार्किंग आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला इथे फोटो ॲड करून घ्यायचे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या सिस्टरचा बड्डे व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला इथे सिस्टरचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, डेमोसाठी मी वेगळे फोटो घेतले आहे. मी इथे ॲड करून घेतो ते फोटो. तुम्हाला हे फोटो पण घ्यायचे असतील तर हे फोटो पण आपल्या फोल्डरमध्ये मिळून जातील. इथे हे फोटो आहेत. मी एक करून एक फोटो ॲड करून घेतो. सुरुवातीला एक फोटो कसा ॲड करायचा सांगतो, त्यानंतर उरलेले फोटो कसे ॲड करायचे मी लगेच सांगणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला हा फोटो मी इथे ॲड करून घेतो. फोटो ॲड केल्यानंतर फोटो क्लिक करायचे. मोबाईल ट्रान्सफर जाऊन हा फोटो पूर्ण स्क्रीनवर असा झूम करून घ्यायचा. ओके. त्यानंतर थर्ड बिटमार्क लाईन आणि फोर्थ बिटमार्क लाईनच्या मधोमध हा फोटो घ्यायचा आहे. कोणताही फोटो आपल्याला 2 बिटमार्क लाईनच्या मधोमध ठेवायचा आहे. फोर्थ बिटमार्क लाईनवर यायचे. एक्स्ट्रा पार्ट असेल तो कट करून घ्यायचा. हा फोटो इथे व्यवस्थित ॲड झाला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे उरले सर्व फोटो इथे ॲड करून घ्यायचे. मी पण इथे एक एक करून सर्व फोटो ॲड करून घेतो. तुम्ही पण ज्या व्यक्तीचा बड्डे व्हिडिओ बनवता त्या व्यक्तीचे इथे फोटो ॲड करून घ्या. मित्रांनो, इथे मी सर्व फोटो ॲड करून घेतले, तुम्ही पाहू शकता. फोटो ॲड केल्यानंतर आपण जिथून फोटो ॲड केले म्हणजे आपला थर्ड बिटमार्क लाईन त्या ठिकाणी पुन्हा यायचे. प्लस आयकॉन क्लिक करायचे. फोटोच्या वरती आपल्याला डायलॉग पेन जे ॲड करायची बड्डेची ती डायरेक्टली ॲड केली तेवढं भारी वाटणार नाही. त्याआधी आपल्याला एक ब्लॅक शॅडो ॲड करून घेऊन ती ब्लॅक शॅडो तुम्हाला आपल्या फाईलच्या फोल्डरमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्हाला ती ॲड करायची. ब्लॅक शॅडो ॲड केल्यानंतर ब्लॅक शॅडोच्या लेअर क्लिक करायचे. वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन करायचे. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला लास्टला जायची. ही ब्लॅक शॅडो लास्टपर्यंत ओढून घ्यायची. लास्टला जायची. इथं वरती ब्लॅक शॅडोचा ऑप्शन आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यावर क्लिक करायचे. या ऑप्शननी ब्लॅक शॅडो लास्टपर्यंत ओढून घ्यायची. ओके. ब्लॅक शॅडो लास्टपर्यंत ओढून झाले, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी ब्लॅक शॅडो आपली व्यवस्थित ॲड झालेली आहे. आता या ब्लॅक शॅडोच्या वरती आपल्याला बड्डेच्या शुभेच्छाची PNG ॲड करून घ्यायची. त्यासाठी ब्लॅक शॅडो आणि फोटो जिथून ॲड केले त्या ठिकाणी यायचे. प्लस आयकॉन क्लिक करायचा. आपला झिप फाईलचा फोल्डर ओपन करायचा. या ठिकाणी तुम्हाला ही वाली PNG आहे ही तुम्हाला मिळून जाईल. अशा प्रकारच्या टेक्स्ट PNG कशा बनवायचे यावर लवकरच व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा. मित्रांनो, ही PNG ॲड केली जशी तशी ॲड करायची आहेत, काही बदल करायचे नाही. नंतर लास्टला जायची आणि लास्टपर्यंत PNG ओढून घ्यायची. ओके. तर मित्रांनो, या ठिकाणी ही PNG व्यवस्थित ॲड झालेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमधले आपल्या सर्व PNG व्यवस्थित ॲड झालेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आता थोडे शेक इफेक्ट लावून घेऊया आणि त्यानंतर आपले ओव्हरले इफेक्ट लावायचा आहे. आता शेक इफेक्ट लावण्यासाठी तुम्ही आपल्या वेबसाईटवरून शेक इफेक्टची प्रीसेट Alight मोशनमध्ये इम्पोर्ट केली असेल ती शेक इफेक्टचा जो प्रोजेक्ट आहे तो ओपन करायचा. प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे 4 शेक इफेक्ट मिळून जातील. 2 डायलॉगचे आणि 2 फोटोचे. पहिला जो डायलॉगचा शेक इफेक्ट आहे त्यावर क्लिक करायचे. इफेक्ट्समध्ये जायचे. इथे 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा. ओके. नंतर बॅक घ्यायची. आपला बेटमार्कचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करायचा. या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला ही भावावाली डायलॉग PNG या PNGच्या लेवर क्लिक करायचे. इफेक्ट्समध्ये जायचे. 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा. म्हणजे आपली जी पहिली तिथून तुम्ही इफेक्ट कॉपी केला तो इथे तुम्हाला पेस्ट करायचा. ओके. तर त्यानंतर आपली जी दुसरी इथं जगातलं सर्वात भारी नातं कुठलं ह्या PNGला पण हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे पहिल्या 2 PNGला आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे. शेक इफेक्टचा पॅक ओपन करायचा. या ठिकाणी थोडे पुढे यायचे. बहीण भावाचं या ठिकाणी वेगळा इफेक्ट आहे. हा इफेक्ट आपल्याला तिकडे पेस्ट करायचा आहे. यासाठी या PNG क्लिक करायचे. इफेक्ट्समध्ये जायचे. 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा. नंतर बॅक घ्यायचे. आपला बेटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करायचा. प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे 3 नंबरला बहीण भावाचं नावाची PNG भेटेल. या PNG क्लिक करायचे. इफेक्ट्सवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा. या ठिकाणी हा इफेक्ट व्यवस्थित लागला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला या PNGच्या इफेक्ट्समध्ये थोडे चेंजेस करायचे आहेत. बहीण भावाच्या PNG क्लिक करायचे. त्यानंतर इफेक्ट्समध्ये जायचे. इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर आपल्याला सुरुवातीला बिटमार्क या PNG जिथून सुरू होती त्या ठिकाणी यायचे आणि इथे ॲड इफेक्टमध्ये जायचे. ॲड इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला ग्लो स्कॅन हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. वरती ग्लो स्कॅनवर सर्च करायचे. ग्लो सर्च केल्यानंतर ग्लो स्कॅनिंग नंतर स्टँडर्ड सेटिंगनुसार तो ॲड करायचा. नंतर ग्लो स्कॅन इफेक्टमध्ये जायचे. ग्लो स्कॅन इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला एक ॲनिमेशन की द्यायची आहे 0 सेकंदवर. 0 सेकंदवर म्हणजे या डायलॉग पेनच्या स्टार्टिंग पॉईंटवर 3.9 सेकंदवर या ठिकाणी एक ॲनिमेशन की द्यायची. ॲनिमेशन की दिल्यानंतर ही थ्रीशॉल्ड आहे आपल्याला ही थ्रीशॉल्ड 1 करून घ्यायची आणि रेडियस थोडीशी वाढवून घ्यायची. ओके. त्यानंतर आपल्याला थोडे पुढे यायचे. अजून एक ॲनिमेशन की द्यायची आणि ही 0 करून घ्यायची. ओके. तर या ठिकाणी आपला हा इफेक्ट लागला आहे. तुम्ही एकदा पूर्ण पाहू शकता. अशा रीतीने हा ग्लो स्कॅन इफेक्ट आपला लागलेला आहे. ओके. तर
या ठिकाणी आपला ग्लो स्कॅन इफेक्ट लागला आणि पहिल्या 3 डायलॉग पेजना व्यवस्थित शेक इफेक्ट लागले. त्यानंतर बॅक घ्यायचे, शेक इफेक्टचा पॅक ओपन करायचा. या ठिकाणी थोडे पुढे यायचे. या ठिकाणी फोटोला इफेक्ट आहे हा, तुम्ही पाहू शकता. हा फोटोचा इफेक्ट तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायचा. ओके, तर त्यानंतर पुन्हा बॅक घ्यायचे. मित्रांनो, त्यानंतर आपल्या बेटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचे. बेटमार्क प्रोजेक्टमध्ये आणायचे, जिथून फोटो सुरू आहे त्या ठिकाणी यायचे. या ठिकाणी जो पहिला फोटो आहे या फोटो क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये जायचे, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा. या ठिकाणी हा इफेक्ट पेस्ट झाला आहे, तुम्ही पाहू शकता व्यवस्थितरित्या. नंतर पुढच्या फोटोला पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पहिल्या 3 फोटोंना आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. मित्रांनो, इथे पहिल्या 3 फोटोंना मी हाच इफेक्ट पेस्ट केला आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा जो फोटो आहे आणि त्याच्या पुढचा फोटो आहे, म्हणजे पुढचे 2 फोटो आहेत, हे 2 फोटो तसेच सोडून द्यायचे. आत्ता त्याला इफेक्ट पेस्ट करायचा नाही आहे. डायरेक्टली आपल्याला यायचे आहे 16 सेकंद पॉईंट 4 या ठिकाणी असलेला बिट मार्किंग लाईनचा पुढचा फोटो. या ठिकाणी या फोटो क्लिक करायची. या ठिकाणी आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, तर त्यानंतर त्याच्या पुढचा जो फोटो आहे त्या ठिकाणी पण आपल्याला इफेक्ट पेस्ट नाही करायचा. त्यानंतर आपले पुढचे 2 फोटो राहिलेले आहेत, त्या 2 फोटोंना आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट झाला आहे, फक्त 3 फोटो सोडून. आता या 3 फोटोंना इफेक्ट द्यायचा आहे, त्यासाठी बॅक घ्यायचे, शेक इफेक्टचा पॅक ओपन करायचा. पॅकमध्ये आपल्याला लास्टला यायचे. लास्टला नंतर एक फोटो आहे, या फोटोवर क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये द्यायचे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा. पुन्हा बॅक घ्यायचं, मेन प्रोजेक्ट ओपन करायचा. या ठिकाणी आपला जो फोटो आहे त्या ठिकाणी यायचे. आपल्या पहिल्या 3 फोटोंना तर आपण इफेक्ट दिले आहे, म्हणजे चौथ्या फोटोपाशी यायची. या म्हणजे आपल्या 12.13 सेकंद या ठिकाणी असलेल्या बिट मार्किंगच्या पुढच्या फोटोवर यायचे. या ठिकाणी आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. ओके, त्यानंतर त्याच्या पुढचा जो फोटो आहे त्या ठिकाणी पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. ओके, त्यानंतर पुढे यायची. या ठिकाणी आपल्याला 18.12 सेकंद या ठिकाणी जी बिट मार्किंग लाईन आहे त्या ठिकाणचा पुढचा जो फोटो आहे त्या फोटोला पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट झाले व्यवस्थितरित्या. आता आपल्याला जी हॅपी बर्थडे सिस्टर आहे त्या PNGला इफेक्ट द्यायचा आहे. आता हॅपी बर्थडे सिस्टर या PNGच्या तिथे यायचे. ह्या PNGच्या लेअरवर आल्यानंतर आपल्याला PNGच्या लेअरवर क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये जायचे, ॲड इफेक्टमध्ये जायचे. या ठिकाणी आपल्याला सर्चमध्ये डिझॉल्व हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. डिझॉल्व इफेक्ट सर्च करायचा. स्टँडर्ड सेटिंगनुसार तो ॲड करायचा. ॲड केल्यानंतर सुरुवातीला एक ॲनिमेशन की द्यायची आहे 5.3 सेकंदवर. आणि या ठिकाणी आपली ही स्ट्रेंथ आहे ही पूर्णपणे 1 करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडे पुढे यायचे, म्हणजे 12.13 सेकंद, म्हणजेच आपला जो दुसरा फोटोचा शेक इफेक्ट सुरू होत आहे त्या ठिकाणी यायचे. या ठिकाणी एक ॲनिमेशन की द्यायची आणि आपली स्ट्रेंथ आहे ही आपल्याला 0 करून घ्यायची. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी आपला डिझॉल्व इफेक्ट व्यवस्थितरित्या लागलेला आहे. त्यानंतर आपल्याला आत्ता काय करायचे, आपण ज्या ठिकाणी आपलं 3rd डायलॉग PNG या ठिकाणी आपला ग्लो स्कॅन इफेक्ट दिलता त्या 3rd डायलॉग PNG यायचे, इफेक्ट्समध्ये जायचे. या ठिकाणी ग्लो स्कॅन इफेक्ट आहे त्यावर क्लिक करायचे, 3 डॉटवर क्लिक करून हा ग्लो स्कॅन इफेक्ट फक्त कॉपी करायचा. त्यानंतर आपली जी हॅपी बर्थडे शुभेच्छाची PNG आहे त्या PNGवर क्लिक करायचे. या ठिकाणी येऊन हा इफेक्ट पेस्ट करायचा. म्हणजे या ठिकाणी आपले 2 इफेक्ट लागलेले आहे, एक डिझॉल्व प्लस ग्लो स्कॅन इफेक्ट. व्यवस्थितरित्या हा इफेक्ट व्यवस्थित लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला या जिथून फोटो ब्लॅक शॅडो सुरू होतात त्या ठिकाणी यायचे, प्लस आयकॉन क्लिक करायचा, जे फाईलचा फोल्डर आहे तो ओपन करायचा. आणि या ठिकाणी तुम्हाला बर्थडे पार्टीचे जे वरचे पार्टिकल्स पडतात तो टाईपचा एक व्हिडिओ आहे, तो म्हणजे ओव्हरले व्हिडिओ आहे, तो इथे ॲड करून घ्यायचा. ओव्हरले व्हिडिओ ॲड केल्यानंतर हा व्हिडिओ आपल्याला लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचा. लास्टच्या पुढं आपल्या सॉन्गच्या एक्स्ट्रा पार्टच्या पुढे गेला आहे, तो एक सॉन्गचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा या ठिकाणी. त्यानंतर ओव्हरले इफेक्ट आहे, या ओव्हरले इफेक्टवर क्लिक करायचे. ब्लेंडिंग ओपॅसिटीमधून लाईटनमधून स्क्रीन ब्लेंडिंग करायची. आणि या तुम्ही वरती पाहू शकता हे कसे पार्टिकल्स वरून खाली पडत आहे. ओके, तर आता या ठिकाणी आपला हा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे आणि व्हिडिओ बनवणे खूप इझी आहे मित्रांनो. लवकरात लवकर व्हिडिओ बनवा. चला तर हा व्हिडिओ आता सेव्ह करायचा आहे. या ठिकाणी सेव्ह करण्यासाठी शेअरवर क्लिक करायचे, नंतर खाली एक्सपोर्टवर क्लिक करायचे. नंतर एक्सपोर्टिंगची प्रोसेस सुरू होऊन जाईल. एक्सपोर्टिंगची प्रोसेस जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला खाली 2 ऑप्शन येतील. त्यातील पहिला ऑप्शन सेव्ह टू गॅलरी, त्यावर क्लिक करून हा व्हिडिओ गॅलरीत सेव्ह करायचा आहे. मित्रांनो, पहिल्यांदाच चॅनलवर आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून टाका. सबस्क्राईब शेजारी जे बेल आयकॉन ते ऑन करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल सर्वात व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, एका व्हिडिओला लाईक करून टाका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण अशाच प्रकारचे नवनवीन आणि ट्रेंडिंग व्हिडिओ घेऊन येत असतो. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर एडिटिंगच्या टिप्स आणि ट्रिक्स पण सांगितल्या जातात. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.